उच्च शिक्षित असून देखील कविता भुजबळ यांच्या मनात स्तनपानाबाबत अनेक गैरसमज होते. ICDS विभागाच्या अंतर्गत असलेल्या धाराऊ प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी स्तनपानाबाबत एक प्रशिक्षण पूर्ण केलं आणि स्तनपानाबाबतचे त्यांच्या मनातील सर्व गैरसमज दूर झाले. माझी पहिली मुलगी जेव्हा झाली तर त्यावेळेला म्हणजे बऱ्याच बंधन होती त्याच्यामध्ये की म्हणजे घर भले माझी आई असेल किंवा बाकी घरचे असतील ते काळजीपोटी सांगत होते, पण म्हणतात ना ते चुकीची माहिती थोडक्यात पिढ्यानं पिढ्या चालत आलेली आहे आणि तीच नकळतपणे आपण पुढे चालू घेतोय. तर त्याच्यामध्ये आणि आता माझं सेकंड बेबी जेव्हा झालं तर त्याच्यामध्ये खूप मोठा फरक मला जाणवला की खाणं पिणं हे नको, दूध वरचं प्यायचं नाही किंवा एका बाजूला पाजायचं नाही दूध पाजताना, दोन्ही बाजू थोड्या थोड्या पाजायच्या. तर हे सगळे गैरसमज खूप सारे होते ते त्या प्रशिक्षणाअंतर्गत माझ्यापर्यंत पोहोचले आणि 6 महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान हेच मी सुरू ठेवलेलं होतं. केवळ स्तनदा मातांचीच जनजागृती केल्याने स्तनपानाविषयीची जागरूकता निर्माण होणार नाही, यासाठी किशोरवयीन मुली, गरोदर स्त्रिया तसेच कुटुंबीय यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचवण्याचं महत्वाचं कार्य ICDS माध्यमातून केलं जात आहे. प्रसूतीनंतर 1 तासाच्या आत मातेने स्तनपान केलं पाहिजे. स्तनपान का करणं गरजेचं आहे तर यामध्ये बाळ 1 तासाच्या आत बाळ सतर्क असतं, जागरूक असतं, बाळाला जंतुसंसर्गाचा धोका निर्माण होत नाही, त्याला आतड्यांचे जे आजार असतात ते आतड्यांचे आजार होत नाहीत, तसेच आईचं दूध हे बाळाला सरळ मिळतं त्यामुळं कुठलाही जंतुसंसर्गाचा धोका त्यात निर्माण होत नाही. आईचं आणि बाळाचं नातं हे असतं ते प्रेमाचं असतं, ते अतिशय घट्ट होण्याला मदत होते, त्यामुळं 1 तासाच्या आत स्तनपान करणं हे महत्त्वाचं आहे. तसेच 1 तासामध्ये जे पिवळं चिकदूध असतं ते पिवळं चिकदूध बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. अंगणवाडी सेविका मदतनीस हा आपला पाया आहे तर तो पायासुद्धा अत्यंत भक्कम असला पाहिजे, त्यासाठी त्यांचीसुद्धा प्रशिक्षण घेण्यात आली. गावातलीच यंत्रणा उभी करणं म्हणजेच मदर सपोर्ट ग्रुप हे सातारा जिल्ह्यामध्ये एकमेव जिल्हा आहे की जिथं मदर सपोर्ट ग्रुप स्थापन केले गेले आणि त्यांना प्रशिक्षण दिले गेले. कामाच्या ठिकाणी स्तनदा मातांना आपल्या बाळाला वेळेत स्तनपान देता यावं यासाठी हिरकणी कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या हिरकणी कक्षांचा उपयोग स्तनदा मातांना होतोय. वेळेत स्तनपान मिळाल्यामुळे बाळाला होणारा कुपोषणाचा धोका सुद्धा कमी झालाय. उद्देशच असा होता की बाटलीचं दूध पूर्णपणे बंद व्हावं, हवाबंद डब्यातलं फूड जे आहे त्याचा वापर पूर्णपणे बंद व्हावा आणि बाळाला आईचं दूध मिळेल याची शाश्वती मिळावी. तसंच कामकाजी महिलांनाही सार्वजनिक ठिकाणी स्तनपान करता यावं याच्यासाठी हिरकणी कक्षाची स्थापना सातारा जिल्ह्यात वेगवेगळ्या सार्वजनिक ठिकाणी करण्यात आली. स्तनपानाबाबत जागतिक स्तरावरील संशोधने, या संदर्भातील कायद्यांबाबत जनजागृती तसेच ह्युमन मिल्क बँक ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याची कामगिरी ICDS सध्या पार पाडत आहे. अनाथ अर्भक जी असतात 1-2 दिवसांची असतात, ज्यांच्या माता एक्सपायर झालेल्या आहेत अशी बालके आहेत, शिवाय कमी वजनाची बालक आहेत, अपुरी दिवसांची बालक आहेत, जुळी बालके आहेत किंवा काही मातांना गंभीर आजार आहेत अशा मातांची बालके, ह्या सर्वांसाठी माता दुग्ध पेढी हे एक नवसंजीवनी देणारी वरदान आहे. स्तनपानाबाबतच्या योग्य मार्गदर्शनामुळे आज अनेक बालके कुपोषणाच्या चक्रातून बाहेर पडू शकलेत, तसेच मातांनाही याचा लाभ झाला आहे. बाल माता यांच्या आरोग्याच्या रक्षणासाठी आपणही ICDS हात बळकट करूया. या पोषणाची वारी घरोघरी नेण्यासाठी प्रयत्न करूया.